सोशल मीडियाशिवाय आपलं सध्या पानही हलत नाही. या दिवसाची सुरुवातच आपल्या याने होते आणि शेवटही यानेच होतो. व्हॉट्सॲप, फेसबुक, इन्स्टा, ट्विटर आणि यूट्यूब यांनी आपलं आयुष्यच व्यापून टाकलंय. आता सोशल मीडिया केवळ टाइमपास राहिला नाही आहे, तर करिअरचा उत्तम मार्ग देखील बनलाय. आणि या सोशल मीडियामुळे अनेक जण रातोरात स्टार्सही झालेले आपल्याला पाहायला मिळतात. मात्र या प्लॅटफॉर्मचा योग्य वापर कसा करायचा, यातून कमाई कशी केली जाऊ शकते आणि हे करत असताना काय अडचणी येतात, असे अनेक प्रश्न अनेकांना पडतात. याविषयी सोशल मीडिया डेच्या निमित्तानं जाणून घेणार आहोत आणि याबाबत अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेत न्यूज स्टेट महाराष्ट्र या न्यूज चॅनलचे डिजिटल हेड आशिष सूर्यवंशी सर. सरांविषयी सांगायचं तर एबीपी माझातून त्यांचा प्रवास सुरू झाला आहे. 2015 सालापासून त्यांनी पत्रकारितेला सुरुवात केली आणि आता ते न्यूज स्टेट महाराष्ट्र डिजिटल हेड म्हणून काम पाहत आहेत. सर, आपलं स्वागत कोकण सात लाईव्हमध्ये. नमस्कार सर, गेल्या काही काळापासून सोशल मीडियाचा वापर बराच वाढलाय आणि आपल्याकडे याची सुरुवात कशी झाली? आपल्याकडे सुरुवात पाहायला गेलं तर 2015च्या आधीपासूनच झालेली होती, पण इतक्या मोठ्या प्रमाणात सोशल मीडिया आपल्याकडे वापरला जात नव्हता. तसं पाहायला गेलं तर सोशल मीडियाची खरी सुरुवात 90चे जे किड्स असतील त्यांना ते लक्षात असेल की ऑर्कुट पासून झाली होती. ऑर्कुट जे गुगलने सुरू केलं होतं त्याच्यापासून झाली, पण नंतर फेसबुक आलं आणि फेसबुकच्या जमान्यात ऑर्कुट मागे पडलं. ऑर्कुट हे गुगलने सुरू केलेलं होतं. त्यानंतर जसं व्हॉट्सअप आलं तसं सोशल मीडिया हा पर्सनलाइज झाला आणि त्याच्यानंतर त्याचा वेग जास्त वाढला. जसं आपल्याकडे जिओ आलं, 5G आलं, त्या 5Gच्या जमान्यात इंटरनेटचा स्पीड वाढला आणि स्पीड वाढल्यानंतर सोशल मीडिया जो होता तो जास्त फोकावला. म्हणजे व्हिडिओ पाहणं लोकांना सहज शक्य झालं, व्हिडिओ करणं सहज शक्य झालं. मधल्या काळात टिकटॉक सारखं एक माध्यम आलं ज्यांनी छोट्या व्हिडिओचा एक ट्रेंड सेट केला आणि त्या ट्रेंड नंतर आज तुम्ही जे रील्स आणि शॉर्ट्स पाहता ते हे झालं. पण टिकटॉक आपल्याकडे बंद झालं आणि त्याच्यानंतर रील्स आणि शॉर्ट्स आपल्याकडे सुरू झाले. ट्विटर सुद्धा जे सुरू झालं होतं ते ट्विटर हे कमी शब्दात लिहिण्याचं माध्यम होतं. फेसबुकवर तुम्ही भरमसाठ लिहू शकत होते, पण ट्विटरवर हे कमी शब्दात लिहिण्याचं माध्यम होतं आणि त्यातून एक सुरुवात झाली कमी शब्दात लिहिण्याची. तशीच कमी गोष्टीत म्हणजे कमी वेळेत व्हिडिओ करण्याची सुरुवात झाली टिकटॉक पासून. बरोबर. दीर्घ व्हिडिओ पाहण्याचं वेळ लोकांना नव्हतं, पण ते वेळ जे जडलं गेलं ते युट्यूबमुळे जडलं गेलं की जे दीर्घ व्हिडिओ लोक पाहायला लागले. 5Gच्या जमान्यात 5G जे आलं तर 5G मुळे सगळ्यात मोठा जी गोष्ट झाली ती मोठी गोष्ट झाली की लोक जे पारंपरिक मीडिया पाहत होते म्हणजे जे टीव्हीवर लोक होते ते टीव्हीवरचे लोक जो युथ होता तो शिफ्ट झाला थेट युट्यूबकडे. त्यांना पाहिजे तो कंटेंट सर्च करून पाहता येत होता, पाहिजे तो कंटेंट मिळत होता आणि त्यातून ही सुरुवात झाली. बरं, याच्यामध्ये अशा गोष्टी झाल्या की तुम्ही तुमचा व्यवसाय दुसरा व्यवसाय सांभाळून सुद्धा व्हिडिओ करू शकत होते. म्हणजे बरेचसे लोक जे होते जे बिझनेसमॅन होते ते बिझनेस रिलेटेड व्हिडिओ करायला लागले, जे आर्किटेक्ट होते ते आर्किटेक्ट रिलेटेड व्हिडिओ करायला लागले, जे शेअर मार्केट सांभाळत होते ते शेअर मार्केटचे रिलेटेड व्हिडिओ करायला लागले. आणि त्याच्यामुळे आपल्यासारखे जे लोक होते ज्यांना उत्सुकता होती एखादी गोष्ट जाणून घेण्याची, तर ती उत्सुकता तुम्हाला युट्यूब कडून पूर्ण करून मिळायला लागली. पहिले ज्यावेळेस गुगल होतं त्यावेळेस तुम्ही गुगलवर कुठलीही गोष्ट सर्च केली की तुम्हाला टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये किंवा फोटोच्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला गोष्टी मिळत होत्या. मात्र व्हिडिओ मुळे तुम्हाला एक असा प्लॅटफॉर्म मिळाला की तुम्हाला जी काही गोष्ट शिकायची आहे ती तुम्हाला युट्यूब वरून शिकू शकता, असा एक विश्वास लोकांमध्ये तयार झाला. आणि दुसऱ्या बाजूला कॉन्टेंट क्रिएटर जे होते ते कॉन्टेंट क्रिएटरला एक त्यांचा छंद म्हणजे सुरुवात जी झाली बऱ्याच लोकांची ती छंद जोपासण्यापासून झाली. म्हणजे टिकटॉक असेल किंवा युट्यूब असेल, या दोन्हींमध्ये तुम्ही जर एक कॉमन फॅक्टर पाहिला तर छंद जोपासण्यासाठी केले गेलेले व्हिडिओ जास्त होते आधी. म्हणजे प्रोफेशन म्हणून कधीच पहिले युट्यूब आलं नव्हतं. मात्र नंतरच्या काळात युट्यूब हे छंदाच्या पलीकडे जाऊन ते याचं माध्यम बनलं, काय म्हणतात त्याला, पैसे कमावण्याचं माध्यम बनलं. आता सर, तुम्ही म्हटलात की पैसे कमावण्याचं माध्यम बनलंय, पण अनेकांना असा प्रश्न असतो की नेमकी यातून किती कमाई होते आणि कशी कमाई होते? तर ही जी कमाई होते ही कमाई खरं म्हणजे याची सुरुवात जी झाली याची सुरुवात झाली 2016-17 नंतर. बऱ्यापैकी युट्यूबर फेमस झाले आणि त्याच्यानंतर त्याची सुरुवात झाली. युट्यूबने सगळ्यात पहिले हे पाऊल उचललं आणि युट्यूबने तुम्हाला रेव्हेन्यू शेअरिंग करायला सुरुवात केली. आता युट्यूब रेव्हेन्यू शेअरिंग कशा प्रकारे करतं, तर सुरुवातीला युट्यूबने रेव्हेन्यू शेअर करताना तो ज्या काही ऍड प्लेस करायचा तुमच्या व्हिडिओवर त्या ऍडवर ते कस्टमर कडून किंवा ज्याची ऍडव्हर्टायझर असेल त्याच्याकडून त्यांनी पैसे चार्ज करायला सुरुवात केली. आणि
त्या कमाईचा काही भाग तो तुम्हाला देत होता. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ऍड होत्या, फुल स्क्रीन ऍड होत्या, काही अनस्किपेबल. आता पण तुम्ही पाहत असाल हो. तर ज्यावेळेस सुरुवातीला ज्यावेळेस युट्यूब आलं त्यावेळेस तुम्ही बऱ्यापैकी तुम्ही ऍड पहिल्याच याला स्किप करू शकत होते. म्हणजे आता जसं तुम्हाला 3 सेकंद किंवा 5 सेकंद ऍड पाहायला लागते तसं नव्हतं. तुम्ही पहिल्याच याला ऍड स्किप करू शकत होते. त्याच्याशिवाय काही खालच्या ऍड्स येतात, काही वरच्या ऍड्स येतात, काही यल बँडच्या ऍड असतात. तर त्या ज्या काही ऍड युट्यूब प्लेस करतं त्या युट्यूब जे ऍड प्लेस करतं त्याचे तो पैसे चार्ज करतो. आणि त्याची जी कमाई आहे त्याच्या कमाईपैकी जवळपास युट्यूब पहिले सुरुवातीच्या काळात 60% कमाई ही तुम्हाला द्यायचं आणि 40% कमाई युट्यूब स्वतः ठेवत होतं. पण नंतरच्या काळात जसं युट्यूबचं क्रेज वाढलं, कॉन्टेंट क्रिएटर वाढले, त्याच्यानंतर युट्यूबने काही आपले नियम कडक केले आणि त्याच्यानंतर मग काय म्हणतात त्याला, तुमची कमाई पण कमी झाली. युट्यूबने बऱ्याचदा काय कॉन्टेंट क्रिएटर आता होते असे की खूप कमी कॉन्टेंट क्रिएटर हे स्वतःचा ओन लिहून कॉन्टेंट क्रिएट करतात. कॉपीराईट म्हणजे काय म्हणतात त्याला, कॉपी करून कॉन्टेंट प्लेस करणारे खूप जास्त लोक होते. म्हणजे पहिले सुरुवातीच्या काळात तर अक्षरशः डॉक्युमेंटरी कॉपी करून डायरेक्टली युट्यूबवर प्ले केले जायचा, पिक्चर डायरेक्टली युट्यूबवर टाकले जायचे. आणि अशी कुठली सिस्टीम नव्हती की ज्याच्यातून ऑटोमॅटिकली ओळखलं जाईल की हा व्हिडिओचा पार्ट यांनी वापरलाय. कॉपीराईटचे नियम होते पण ते मॅन्युअली चेक केलं जायचं. बरोबर. पण जशी टेक्नॉलॉजी बदलली, आता एआयचा जमाना आलेला आहे, तर त्याच्यामध्ये आता तुम्ही जर कुणाचा कॉन्टेंट तुम्ही 2% जरी कॉपी केला तरी त्याला कळतो समोरच्याला. सेम मेसेज तुम्हाला येतो. जर तुम्ही त्याचा कॉन्टेंट वापरताय किंवा तुमचा कॉन्टेंट कुणी वापरला असेल तर सेम मेसेज तुम्हाला येतो की या व्यक्तीने तुमचा एवढा पर्सेंट कॉन्टेंट वापरलाय. त्याच्यानंतर तुम्ही फ्रेम मॅच करू शकता आणि फ्रेम मॅच करून त्याला तुम्ही एकतर टेक डाऊन करायला सांगू शकता, तो कॉन्टेंट काढायला सांगू शकता, त्या कॉन्टेंटचा रेव्हेन्यू शेअर करू शकता की तुम्ही त्याला सांगू शकता की तुम्ही त्याचा रेव्हेन्यू शेअर करा, किंवा तिसरा पर्याय म्हणजे तुम्ही त्यात स्ट्राईक टाकू शकता. आता हे जे पण युट्यूब जे सुरू केलेलं आहे ज्यांनी, किंवा ज्यांना युट्यूबचे म्हणजे ज्यांचं आता सध्याला सुरू झालं त्यांना बऱ्यापैकी माहिती असेल की स्ट्राईक येणं, कुठल्याही चॅनलला स्ट्राईक येणं हे सगळ्यात खतरनाक असतं. 3 स्ट्राईक नंतर तुमचं चॅनलही बंद होऊ शकतं. त्यामुळे स्ट्राईकची खूप काळजी घेतली जाते की स्ट्राईक एखादा येऊ नये. स्ट्राईक हे 2 प्रकारचे युट्यूबला येतात. मी युट्यूबचं सध्याला सांगतोय, तसंच मी फेसबुकवर सुद्धा येईल. युट्यूबचं असं आहे की युट्यूबचे 2 प्रकारचे स्ट्राईक येऊ शकतात. एक तर तुम्हाला येतं एक कॉपीराईटचा स्ट्राईक आणि दुसरा असतो पॉलिसी क्लेमवाला स्ट्राईक. आता याच्यामध्ये 2 प्रकार आहेत, एक कॉपीराईट आणि पॉलिसी, या 2 वेगवेगळ्या प्रकार आहेत. तर कॉपीराईट मध्ये जर तुम्ही कुणाचा कॉन्टेंट कॉपी केला असेल आणि तो कॉन्टेंट तुमच्या चॅनलवर प्लेस केलाय तर तो व्यक्ती तुम्हाला कॉपीराईटचा स्ट्राईक टाकू शकतो. आणि तो स्ट्राईक टाकल्यानंतर युट्यूबला सुद्धा कळतं, तुम्हाला त्याला उत्तर द्यायला लागतं. एक तर तुम्ही त्याच्याशी डील करू शकता किंवा त्याला तुम्हाला उत्तर द्यायला लागतं. जर तुम्हाला माहिती आहे की तो कॉन्टेंट तुमचा पूर्ण आहे पण तरीही त्या व्यक्तीने स्ट्राईक टाकला, त्याला तुम्ही उत्तर सुद्धा करू शकता. पण जर तसं नसेल तर मात्र तुम्हाला तो पहिला स्ट्राईक बसतो आणि त्या स्ट्राईक नंतर तुमचं चॅनल सुद्धा बंद होऊ शकतं. 3 स्ट्राईक नंतर चॅनल बंद होतो. पण हा स्ट्राईक तुम्ही ज्याचा कॉन्टेंट कॉपी केलाय त्याच्याशी डील करून हे सॉर्ट आउट करू शकता. पण दुसरा जो स्ट्राईक असतो तो पॉलिसीचा स्ट्राईक असतो. त्या स्ट्राईकला तुम्हाला काही करता येत नाही. कम्युनिटी गाईडलाईन ज्या असतात, कम्युनिटीचा ज्याला स्ट्राईक म्हणतात, त्या कम्युनिटी गाईडलाईन युट्यूब असेल, फेसबुक असेल किंवा इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असतील त्याच्यावर खूप कडकरित्या पाळल्या जातात. त्याच्यामुळे जे पण कॉन्टेंट क्रिएट करत असतील आता त्यांनी, म्हणजे सध्याला असं झालंय की तुम्ही जर टिकटॉक किंवा रील्स किंवा शॉर्ट्सवर जर पाहिलं तर असा कॉन्टेंट जास्त सर्व केला जातो जो कॉन्टेंट जास्त व्हायलेंट असतो किंवा जास्त कॅची असतो, की ज्या कॉन्टेंटमुळं तुमच्याकडे पब्लिक आकर्षित होईल. याच्यामध्ये अश्लील कॉन्टेंटचा भाग पण खूप जास्त आहे. आणि या गोष्टी फेसबुक आणि युट्यूबला माहित नाही, अशा प्रकारचा काहीही प्रकार नाहीये. तुमच्यावर एका वेळेनंतर कारवाई होते. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की तो एक अमुक व्यक्ती कॉन्टेंट तयार करतो त्याच्यावर होत नाही, मग मी केलं तर काय होईल, असं नाहीये. त्याला जे फेस करायला लागतं हे त्याला माहितीये. त्याच्या चॅनलला इंटरनली ते दिसत असेल पण ते तुम्हाला दिसणार नाही. बऱ्याचदा काय होतं की एखादा कॉन्टेंट दिसतो तुम्हाला पण त्याचे पैसे मिळत नसतात, कुठल्याही प्रकारचे पैसे मिळत नाही, त्यांचं सगळं बंद झालेलं असतं. कळलं. आणि एका काळानंतर फेसबुक असेल किंवा युट्यूब असेल त्यांचं चॅनल सुद्धा बंद करू शकतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण कम्युनिटी गाईडलाईन फॉलो करायला लागतात. कम्युनिटी गाईडलाईन मध्ये काय काय गोष्टी असतात ते मी तुम्हाला पुढे सांगतो. सर, पण युट्यूब सुरू केल्यापासून ही कमाई कधीपासून सुरू होते?
युट्यूब ज्यावेळेस तुम्ही सुरू करता, सगळ्यात पहिली एक गोष्ट, हा. तुम्ही जीमेलचं तुमचं अकाउंट क्रिएट केलं हम्म. तर तुमचं ऑटोमॅटिकली युट्यूब चॅनल क्रिएट झालेलं असतं. हे बऱ्याच लोकांना माहित नाहीये. हा. म्हणजे ज्यावेळेस आम्ही सांगतो की कुठले इंटरव्ह्यू असतात किंवा काय काही असतात, त्यावेळेस आम्ही सांगतो की तुमचा एक व्हिडिओ बनवा आणि तुमच्या चॅनलला शेअर करा आणि त्याची लिंक अनलिस्टेड ठेवून आम्हाला पाठवा. हे ज्यावेळेस आम्ही सांगतो तर बऱ्याच मुलांना हे माहित नाही की तुमच्या जीमेलचं जे अकाउंट आहे त्यालाच एक युट्यूब चॅनल आहे. हो. हे बऱ्याच लोकांना माहित नाहीये आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा होतो की ते म्हणतात सर आमचं युट्यूब चॅनलच नाही, मग आम्ही काय करू? तुमचं युट्यूब चॅनल ऑटोमॅटिकली ज्यावेळेस तुम्ही जीमेलचं अकाउंट बनवता त्यावेळेस ते बनलेलं असतं. त्याच्यामुळे तुम्हाला युट्यूबचं वेगळं चॅनल बनवण्याची गरज नाही. हा, तुम्हाला एक प्रोफेशनल चॅनल बनवायचं आहे तर मेल आयडी तुम्हाला वेगळा क्रिएट करायला लागेल. मेल आयडी वेगळा क्रिएट केल्यानंतर तुमचा एक युट्यूब चॅनल तयार होईल. युट्यूब चॅनल तयार केल्यानंतर तुम्ही व्हिडिओ तिथे पोस्ट करायला सुरुवात करता. बरोबर. व्हिडिओ पोस्ट करायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला 1000 सबस्क्रायबर करायला लागतात. हा. 1000 तुमचे सबस्क्रायबर पाहिजे सध्याच्या नियमानुसार. नियम सारखे बदलत असतात. हो. तर सध्याच्या नियमानुसार युट्यूबच्या 1000 सबस्क्रायबर तुम्हाला पाहिजे आणि 4000 मिनिटांचा वॉच टाइम पाहिजे. हे जर या जर दोन गोष्टी पूर्ण झाल्या, त्या पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला काय म्हणतात त्याला, तुम्ही मॉनिटायझेशनला ऍप्लिकेबल असता, म्हणजे तुम्ही पैसा कमावण्यासाठी ऍप्लिकेबल असता. त्याच्यानंतरची पुढची प्रोसेस असते. याच्यात आता अजून एक त्यांनी गोष्ट ऍड केली आहे की 1 मिलियन रीलला जर व्ह्यूज असतील, 1 मिलियन वॉच टाइम असेल त्याचा रील्सचा, तरी ते शॉर्ट्सला तरी पण ते हे करतात. पण 1000 सबस्क्रायबर आणि 4000 मिनिटांचा वॉच टाइम हे सध्याचं युट्यूबचं मॉनिटाईज करण्याचं गणित आहे. त्याच्याशिवाय फेसबुकचं जे आहे ते फेसबुकचं जवळपास 10,000 फॉलोअर्सचं तुमचं हे आहे की 10,000 फॉलोअर झाले तर तुम्ही जे व्हिडिओ पोस्ट करता त्या व्हिडिओवर जे इनस्ट्रीम ऍड असतात त्या इनस्ट्रीम ऍडला तुम्ही ऍप्लिकेबल होऊ शकता. 5000 जर तुमचे हे असतील, फॉलोअर असतील, तर 5000 फॉलोअरला तुम्ही त्यांचे जे स्टिकर्स असतात त्या स्टिकरद्वारे पैसे कमवू शकता. हे असे काही मार्ग आहेत जे युट्यूब आणि फेसबुकवर वेगवेगळे आहेत. पण याच्यात आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न असतो वॉच टाइम काय असतो. म्हणजे नेमकं वॉच टाइम म्हणजे काय? म्हणजे असं आहे का की मी 4000 मिनिटांचे व्हिडिओ अपलोड केले म्हणजे माझा वॉच टाइम पूर्ण झाला? तर नाहीये तसं. 4000 मिनिटांचा वॉच टाइम म्हणजे काय, तर 4000 मिनिटं, समजा तुमच्याकडे 10,000 व्ह्युअर्स आले, 10,000 व्ह्युअरने तुमचा कॉन्टेंट जो 4 मिनिटाचा एक व्हिडिओ आहे तो 4 मिनिटाचा व्हिडिओ 30-30 सेकंद पाहिला. जो 30-30 सेकंद पाहिला तो 30 सेकंद काउंट होतो आणि प्रत्येकाचा 30 सेकंद काउंट होऊन 4000 मिनिटांचा वॉच टाइम तयार होतो. समजा एखादा तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याला जर जास्त लोकांनी पाहिले गेला, तो एकाच अकाउंटवरनं नाही, एकाच अकाउंटवरून मल्टिपल टाइम्स पाहिला तर काही फरक पडत नाही. कारण बऱ्याच लोकांना असं वाटतं की एकच व्हिडिओ 4 वेळेस पाहिला त्याचा वॉच टाइम काउंट होतो. नाही होत तसं काउंट. तुमचा 30 सेकंद एखाद्याने व्हिडिओ पाहिला तर तो 30 सेकंदाचा वॉच टाइम असतो. तर तसा 4000 मिनिटांचा तुमचा वॉच टाइम पूर्ण झाला पाहिजे, 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले पाहिजे, त्याच्यानंतर तुमचं जे आहे ते इन्कम सुरू होतं. हे झालं युट्यूबचं. सेम फेसबुकचं 1000 तुमचे 10,000 फॉलोअर पूर्ण झाले त्याच्यानंतर तुमचं इन्कम सुरू होतं. सर, तुम्ही आता मॉनिटायझेशनचा उल्लेख केला, तर हे मॉनिटायझेशन कधी सुरू होतं, त्याची काय नियम वगैरे आहेत का? मॉनिटायझेशनचे नियम मी सांगितलं त्याप्रमाणे पहिल्या 2-3 गोष्टींची खूप काळजी घ्यायला लागते तुम्हाला. मी जसं सांगितलं तुम्हाला 1000 फॉलोअर, 1000 सबस्क्रायबर आणि 4000 मिनिटांचा वॉच टाइम, हे तर गोष्टी आहेतच. शिवाय त्याच्यामध्ये तुम्ही त्या काळामध्ये कुठल्याही प्रकारे स्ट्राईक येऊ द्यायचा नाही तुमच्या चॅनलला. ही काळजी बेसिक घ्यायची की कुठल्याही प्रकारचा स्ट्राईक आला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही कुठल्याही प्रकारचं पॉलिसी व्हायोलेशन करायचं नाही, कम्युनिटी गाईडलाईनचं व्हायोलेशन करायचं नाही. कम्युनिटी गाईडलाईन खूप महत्वाच्या आहे या सगळ्या फॅक्टरमध्ये. कम्युनिटी गाईडलाईन कुठल्या कुठल्या आहे तर तुम्ही एखादा व्यक्ती सुसाईड करतोय ते दाखवू शकत नाही, एखाद्याची हत्या झाली ते रक्त दाखवू शकत नाही, सेल्फ हार्म गोष्टी ज्या आहेत त्या दाखवू शकत नाही, चाइल्ड पॉर्नोग्राफीशी रिलेटेड कंटेंट कुठलाही दाखवू शकत नाही. बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या पॉलिसी रिलेटेड आहेत ज्या तुम्ही नाही दाखवू शकत. ऍक्सिडेंट होतानाचे व्हायरल व्हिडिओ सुद्धा तुम्ही दाखवू शकत नाही. तर या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला या काळात, म्हणजे सुरुवातीच्या काळात, सुरुवातीच्याच नाही, इव्हन तुम्हाला पूर्ण थ्रू आउट ज्यावेळेस जो पण तुम्ही युट्यूब चॅनल रन करता त्या काळात तुम्हाला ती काळजी घ्यायला लागते की या गोष्टी तुम्ही नाही दाखवू शकत. त्याच्यामुळे काहीही झालं तरी या गोष्टी तुमच्या चॅनलवर कधीही येणार नाही याची काळजी तुम्ही सातत्याने घेतली गेली पाहिजे तुमच्याकडनं. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, बऱ्याचदा आपल्याला हे असं असतं की एखादा म्युझिक मी वापरून टाकतो, एखादा पिक्चरचं सॉन्ग आहे किंवा ते वापरून टाकतो. कधीही करू नका या गोष्टी. या गोष्टी जर तुम्ही कराल तर तुम्ही फसण्याची शक्यता जास्त असते. शेमोराव असेल, टी सिरीज असेल किंवा यशराज म्युझिक असेल, यांना जसं मी तुम्हाला सांगितलं की जसं त्यांची कुठलीही गोष्ट वापरलेली त्यांना कळते. आता असं राहिलेलं नाहीये. युट्यूबचा जो डॅशबोर्ड आहे क्रिएटर स्टुडिओचा,
युट्यूब स्टुडिओचा, त्या युट्यूब स्टुडिओच्या डॅशबोर्डला तुम्हाला तुमच्या कुठल्या गोष्टी कॉपी केल्या गेलेल्या आहे हे कळतं. इव्हन युट्यूब सुद्धा हे ऑटोमॅटिकली तुम्हाला देत असतं की हे म्युझिक तुम्ही वापरलं. युट्यूबची एक चांगली गोष्ट अशी आहे की जर तुम्ही एखादी गोष्ट वापरली, म्युझिक वगैरे वापरलेलं असेल, तर ते तुम्हाला सांगतं की याच्यामध्ये तुम्ही हे म्युझिक वापरलंय, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ तुमचा मॉनिटाईज होऊ शकत नाही हे तुम्हाला सांगतं. त्याच्यामध्ये तुम्हाला 3 पर्याय देतं ते. एकदा तुम्ही तो म्युझिक काढा, त्याच्याऐवजी युट्यूबचं म्युझिक वापरा. युट्यूबची स्वतःची म्युझिकची लायब्ररी आहे, त्याच्यातून तुम्ही म्युझिक वापरू शकता. किंवा दुसरा ऑप्शन ते देतं की तेवढा पार्ट जो व्हिडिओ तुम्ही अपलोड केला, चुकून केला असेल, तेवढा तुम्ही कट करा. किंवा तिसरा म्युझिकच ऑफ करा. हे 3 गोष्टी दिल्या जातात. पण या गोष्टी ज्यावेळेस युट्यूब देतं त्यावेळेस तुम्ही ते करू शकता. पण त्याच्या आधी जर कोणी तुम्हाला स्ट्राईक टाकला तर मात्र ते अवघड होऊ शकतं. एखाद्या पर्सनल क्रिएटरसाठी ज्याचे सबस्क्रायबर कमी आहेत, जास्त पैसा मिळत नाही त्याच्यासाठी ते बंद करून दुसरं सुरू करणं अवघड असतं. पण ज्याचे सबस्क्रायबर जास्त आहेत त्या लोकांनी याची खूप काळजी घेणं गरजेचं आहे की या गोष्टी कधीही चुकूनही आपल्या चॅनलवर येता कामा नये. भलेही त्याचे क्रिएटिव्हिटी थोडी कमी असेल तरी चालतं, मात्र या गोष्टी कुठल्याही कॉपीराईटचं व्हायोलेशन करायचं नाही, कम्युनिटी गाईडलाईनचं व्हायोलेशन करायचं नाही त्या काळात, मॉनिटायझेशनच्या काळात. त्याच्यानंतर तुम्हाला मॉनिटायझेशन झाल्यानंतर तुम्हाला तिथे येतं की एवढे तुम्ही पूर्ण केलेले, तुम्ही मॉनिटायझेशनसाठी ऍप्लिकेबल आहात. ते केल्यानंतर तुम्हाला तुमचं बँक अकाउंटचे डिटेल द्यायला लागतात, बँक अकाउंटचं सगळं तुम्हाला डिटेल भरायला लागतात, तुमचे काय म्हणतात त्याला आयडेंटिटी प्रूफ द्यायला लागतात. ते तुम्ही युट्यूबकडे अप्लाय हे केल्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटला ज्यावेळेस $100 पूर्ण होतात, म्हणजे तुम्ही युट्यूबकडनं ज्यावेळेस तुमचं इन्कम कसं सुरू होतं, तर $100 पूर्ण झाल्यानंतर युट्यूब तुमच्या अकाउंटला सगळे टॅक्सेस वगैरे कट करून तुमच्या अकाउंटला एक अमाऊंट जमा करतं जी काही तुमची झालेली असेल ती. पण ती $100च्या आत करत नाही, $100 झाल्यानंतरच ती करतं. म्हणजे तुम्ही पकडा की सध्याच्या 81च्या याच्यानुसार जर पकडलं 8,500 वगैरे तुमच्या अकाउंटला जमा होतात जर $100 झालेले असतील तर. सर, एका व्हिडिओमधून किती कमाई होऊ शकते? एका व्हिडिओमधून तसं पाहायला गेलं तर तुमचा किती वेळ व्हिडिओ पाहायला गेलाय, किती व्हिडिओ व्हायरल झालाय तुमचा, आणि किती ओरिजिनल कॉन्टेंट आहे तुमचा याच्यावर डिपेंड असतं. तो जर व्हिडिओ खूप वेळा पाहायला गेला असेल, तो व्हायरल झाला असेल आणि त्याच्यावर ऍड प्लेस झाले असतील तर त्याच्यानुसार तुम्हाला इन्कम होतं. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट एक मी तुम्हाला सांगतो. ह्याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे ना की तुम्ही पाहिलं असेल की ऑटो आणि टेक करणारे लोकांना पैसे जास्त मिळतात. हे जर म्हणजे जे युट्यूब करतात त्यांना ती गोष्ट माहिती असेल, ऍज कम्पेअर टू न्यूज कंटेंट. त्याला कारण असं आहे की मोस्ट ऑफ ऍडव्हर्टायझर हे अशा गोष्टींवर ऍड प्लेस करतात की ज्या गोष्टी पाहिल्यानंतर त्यांच्याकडं तो व्ह्यूवर येईल. म्हणजे ऑटो आणि टेक, ऑटो कंपन्या त्या सगळ्या व्हिडिओवर तुम्ही जर पाहिलं असेल तुमच्या लक्षात येईल की ऑटोची व्हिडिओ पहा, तुम्हाला लगेच ऑटोच्या ऍड दिसतील त्याच्यामध्ये, किंवा टेकची व्हिडिओ पहा, गॅजेटच्या ऍड दिसतील त्याच्यामध्ये. या गॅजेट कंपन्या किंवा ऑटो कंपन्या या खूप अमाप पैसा खर्च करतात या सगळ्या गोष्टींवर. पण त्याच्यासाठी तुमचा व्हिडिओ तेवढा व्हायरल झालेला पाहिजे, तुमचा कॉन्टेंट तेवढा दमदार पाहिजे, तुमचा कॉन्टेंट ओरिजिनल पाहिजे, त्याला जास्त मिळतं ऍज कम्पेअर टू न्यूज कंटेंट. न्यूज कंटेंटला कमी मिळतं कारण बऱ्याचदा कुठेतरी आग लागलेली असते, कुठेतरी भांडणं झालेली असतात, कुठेतरी पॉलिटिकल घडामोडी असतात, ज्याच्यामध्ये मोस्ट ऑफ ऍडव्हर्टायझर तुम्हाला पैसा टाकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला तिथे जास्त कॉन्टेंट क्रिएट करायला लागतो. तो जास्त कॉन्टेंट तुम्ही क्रिएट केल्यानंतर तुम्हाला त्यातून इन्कम जास्त होतं. बरोबर. हेच सेम फेसबुकचं आहे. फेसबुक सुद्धा तुम्हाला ते सांगतं. इव्हन तुम्ही जर व्हिडिओ अपलोड केले, काही व्हिडिओ जर तुम्ही युट्यूब चॅनल, आता तुमचं पण युट्यूब चॅनल तुम्हाला त्या गोष्टी माहिती असतील, त्यावेळेस तुम्ही युट्यूब काही व्हिडिओ अपलोड करता त्यावेळेस युट्यूब डायरेक्टली लिमिटेड देतं तुम्हाला. मॉनिटायझेशन लिमिटेड होतं. लिमिटेड का होतं मॉनिटायझेशन? कारण युट्यूबचं स्वतःची एक सिस्टीम आहे जी ओळखते की हा व्हिडिओवर ऍड येतील की नाही येणार. तुम्ही कुठल्याही प्रकारचा जाळपोळीचा व्हिडिओ अपलोड करा, कुठल्याही प्रकारचा भांडणांचा व्हिडिओ अपलोड करा, कुठल्याही प्रकारचा असा न्यूज कंटेंट अपलोड करा जो पॉलिटिकल आहे, जो गाव लेवलचा आहे, त्याला तुम्हाला लगेच लिमिटेड येणार. बऱ्याचदा लिमिटेड आल्यानंतर पण लोक घाबरून जातात. बरोबर. आणि सर, एक मेसेज येतो की हा व्हायलन्स इथं आहे त्यामुळे ते त्यावर बॅन करतात पूर्णपणे. तो दिसतच नाही कधी कधी व्हिडिओ, दिसतच नाही तो व्हिडिओ. त्याला कारणच ते की युट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईन एवढ्या स्ट्रिक्ट आहेत की त्या तुम्ही नाही करू शकत. इव्हन जर तुम्ही तुमच्या थंबनेलला आत्महत्येशी रिलेटेड किंवा काही गोष्टी दाखवल्या, इव्हन तुम्ही हात जरी दाखवला, जो कट केलेला हाताचा एक सिम्बॉलिक फोटो असतो तो जरी दाखवला तरी सुद्धा तुमचा व्हिडिओ लगेच ओळखला जातो कुठल्या प्रकारचा आहे.
हो. तर त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टी नाही करू शकत. बऱ्याचदा तुम्ही काही न्यूज चॅनलच्या पेजवर पाहिलं असेल की थेट गाडीने उडवतानाचे व्हिज्युअल दाखवतात, हो. किंवा काही गोष्टी अशा असतात की ज्यातून जो म्हणजे एखादे दृश्य असे असतात ते विचलित करू शकतात तुम्हाला. बरोबर. तर तशा दृश्यांना कधीही सोशल म्हणजे फेसबुक असेल किंवा युट्यूब असेल हे कधीही टाकत नाही. याला फक्त अपवाद आहे ट्विटर. पण हा. ट्विटरवर सध्याला मॉनिटायझेशन सुरू नाहीये. हा. पहिली गोष्ट, ट्विटरवर तुम्ही काहीही अपलोड करू शकता, पण त्याला एक लिमिटेड वेळ आहे की तुम्ही ज्यावेळेस तुम्ही ट्विटर अकाउंट सुरू करता त्यावेळेस तुम्ही 1:40 सेकंदापर्यंतचा व्हिडिओ तुम्ही अपलोड करू शकता त्याच्यावर. बरोबर. त्याच्यामुळे ट्विटरवर तुम्हाला असा कंटेंट दिसेल, मात्र असा कंटेंट तुम्हाला फेसबुक आणि इकडे दिसत नाही. बरं, बरोबर. जरी तो तुम्हाला दिसला तरी पण तो कंटेंट काही वेळानंतर फेसबुक टेकडाऊन करतं किंवा बरोबर. त्याला पैसे मिळत नाहीत. हम्म. म्हणून न्यूज चॅनल जे कॉन्टेंट दाखवतात, बऱ्याचदा काही कॉन्टेंट असा असतो की म्हणजे माझं असं म्हणणं आहे की न्यूज चॅनलने पण ती बेसिक काळजी घेतली गेली पाहिजे की या गोष्टी तुम्ही ज्यावेळेस दाखवता त्यावेळेस त्या तुमच्या समाजाला विचलित करण्याचं काम करत असतात. दंगलींचे व्हिज्युअल असतील, बरोबर. फारशी व्हिज्युअल असतात खूप, त्याचा इम्पॅक्ट सगळीकडे होऊ शकतो. हा. तर या कम्युनिटी गाईडलाईन आणि या पॉलिसी म्हणजे फेसबुककडे पॉलिसी म्हटलं जातं, युट्यूबकडे कम्युनिटी गाईडलाईन म्हटलं जातं. तर या कंपल्सरी पाळल्या जातात बरोबर. आणि त्या पाळणं म्हणूनच तुम्ही जर एक पाहिलं असेल की जे इंडिव्हिज्युअल कॉन्टेंट क्रिएटर आहेत, जे ऑटोचा कंटेंट करतायत, टेकचा कंटेंट करतायत, स्त्रियांशी रिलेटेड प्रोडक्टचा कंटेंट करतायत जो हार्मफुल नाहीये, तर त्यांना जास्त पैसा मिळतो ऍज कम्पेअर न्यूज कंटेंट. बरोबर. सर मी पुन्हा एकदा यूट्यूबकडे वळतीये. यूट्यूबला जे सिल्वर बटन किंवा गोल्ड बटन मिळतं तर ही बटन्स काय आहेत आणि ते यूट्यूबरला कधी मिळतात आणि ही यूट्यूबरला बटन्स जी आहेत ती किती फायदेशीर ठरतात? बटन्स म्हणजे ऍक्च्युली काय आहे की तुम्ही अचिव्हमेंट केली आहे काही सबस्क्रायबरची, त्याचा एक पोच पावती असते, तुम्हाला एक अवॉर्ड दिलेला असतो युट्यूब कडनं. 1 मिलियन सबस्क्रायबर झाल्यानंतर तुम्हाला सिल्वर बटन मिळतं, बरोबर आहे. तर ते फक्त एक पोच पावती की तुम्हाला की तुम्ही तेवढा कॉन्टेंट तुम्ही क्रिएट केलेला आहे आणि त्याच्यासाठी पोच पावती. त्याचा काही गोल्डन बटन म्हणजे त्याचे गोल्ड वापरलेलं असतं असं वगैरे काही नसतं. तुम्हाला एक पोच पावती दिली जाते की तुम्ही एक कम्युनिटी आमच्या भाग आहात आणि तुम्ही खूप चांगलं काम केलेले, त्याची एक दिलेली पोच पावती असते. पण माझ्या अंदाजे यापेक्षा सुद्धा म्हणजे सिल्वर बटन असेल गोल्ड बटन असेल याच्यापेक्षा सुद्धा महत्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही युट्यूब मधनं किती पैसा जनरेट करताय, किती पैसा कमवताय, पण आणि कमवण्यासाठी तुम्ही किती प्युअर कंटेंट वापरताय. तुम्ही जर आता शॉर्ट्स जर पाहिले असतील, बरेच लोक काय करतायत, शॉर्ट्स करतायत, शॉर्ट्सला तुम्हाला इन्कम मिळत नाही जास्त. तुम्ही ज्या शॉर्ट्स अपलोड करता त्यावेळेस तुम्हाला इन्कम होत नाही जास्त. पण शॉर्ट्स मधनं जो युट्यूबर हुशार असेल त्याला एक गोष्ट कळते, शॉर्ट्स मधनं तुम्हाला इन्कम मिळणार नाही पण शॉर्ट्स मध्ये तुम्हाला रीच मिळेल. कळलं? ज्यावेळेस तुम्ही शॉर्ट्स अपलोड करता त्यावेळेस तुमचे सबस्क्रायबर गेन होतात, तुम्हाला शॉर्ट्सला रीच मिळतो, बरोबर आहे. शॉर्ट्स पटकन तुमचे व्हायरल होतात. कळलं? म्हणजे जो व्हिडिओ एखादा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तो तुम्हाला 10,000 किंवा 15,000 जायला जर 1 दिवस लागत असेल तर शॉर्ट्स 10,000 15,000 1-2 तासात जातो. कारण तो पहिली गोष्ट. दुसरी कारण त्याला कारण आहे कारण तो तुमच्या स्क्रोल मध्ये येत असतो, बरोबर. कमी सेकंदाचा असतो, तो स्क्रोल मध्ये येतो, तो पाहिला जातो. दुसरी गोष्ट, साईटला सबस्क्राईबचं बटन असतं, तिथं माणूस लगेच सबस्क्राईब करतो. बरोबर. हे व्हिडिओच्या बाबतीत नाही, व्हिडिओच्या बाबतीत तुम्हाला पेजवर जायला लागतं. त्याच्यामुळे तुमचे हे या 2 गोष्टी आहेत. काही लोक शॉर्ट्स पासून कमावतात, ऑब्वियस ते त्यांचं हे आहे. पण माझं म्हणणं आहे की तुम्ही ज्यावेळेस एखादा युट्यूब चॅनल रन करता तर तुम्ही दोन्ही गोष्टी केल्या पाहिजेत. तुम्ही शॉर्ट्स पण केले पाहिजेत त्याचे आणि दुसरी गोष्ट व्हिडिओ सुद्धा केली पाहिजे. शॉर्ट्स जे आहेत ते तुम्हाला सबस्क्रायबर गेन करून देतील, जे तुमचे कदाचित व्हिडिओने लवकर होणार नाहीये. बरोबर. ते तुम्हाला रीच मिळवून देतील, सबस्क्रायबर गेन करून देतील, पण तिथे तुम्हाला इन्कम मिळणार नाही. बरोबर. सर आणखीन एक प्रश्न असतो तो म्हणजे मेंबरशिपचा. कारण मेंबरशिप हा तर नवीन ऑप्शन आलाय आणि हा ऑप्शन काय आहे आणि त्यामुळे युजर्स आणि युट्यूबर्सचा त्यामुळे कसा फायदा होतो? मेंबरशिप म्हणजे काय, एक त्यांनी नवीन एक गोष्ट आणली आहे. तुम्हाला एक मेंबरशिपचं बटन मिळतं. तिथं तुम्ही एखादी गोष्ट, जसं तुम्ही नेटफ्लिक्स असेल किंवा हॉटस्टार असेल किंवा इतर गोष्टी असेल तसं तुम्ही सबस्क्राईब करून पाहता, तशाच प्रकारे मेंबरशिप घेऊन तुम्ही युट्यूब पाहू शकता. म्हणजे समजा मी जर माझं चॅनल सुरू केलंय पण काही एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आहेत, मी काही व्हिडिओ करतोय जे पब्लिकली आहेत, पण काही सेशन असे आहेत माझे, मी समजा काही क्लास घेतोय एमपीएससीचे युपीएससीचे किंवा दुसरं काही व्हिडिओ आहेत माझे की जे एक्सक्लुझिव्ह आहेत, ते फक्त माझ्या मेंबरला दाखवायचे. तर अशा वेळेस मी काय करतो, त्याचे पैसे चार्ज करतो, काहीतरी एक मेंबरशिप ठेवतो आणि ते मेंबरशिप बटन ऑन करतो. त्यातून ज्या लोकांना पण ते व्हिडिओ पाहिजे ते मेंबरशिप माझे घेतील आणि त्यांना सगळ्यात पहिले ते व्हिडिओ दिसतील.
त्यात पण ऑप्शन असतो की सगळे व्हिडिओ मेंबरला तर सगळे व्हिडिओ पाहायला मिळतात, पण काही काळानंतर ते व्हिडिओ ओपन करायचे की नाही करायचे हा ऑप्शन पण तुम्हाला असतो. तशा प्रकारे तुम्ही ते मेंबरशिपचा वापर करू शकता. पण मला असं वाटत नाही आतापर्यंत भारतामध्ये ही गोष्ट जास्त म्हणजे चाललेली आहे किंवा हां, चालते. त्याला कारण असं आहे, तुम्ही जर नाही दिला कॉन्टेंट तर दुसरे द्यायला तयार आहे. बरोबर. त्याच्यामुळे असं काही नाही की तुमची मेंबरशिप घेतली म्हणजे तुमच्याकडे तो एक्सक्लुझिव्ह कॉन्टेंट आहे, असं काही नाही. हं, इव्हन जर तुम्हाला बीबीसी असेल किंवा इतर सोनी असेल, सोनी अर्थ असेल, हे जर फ्री ऑफ कॉन्टेंट पुरवत आहे तर त्यांच्यापेक्षा हो. तर चांगला कॉन्टेंट मिळू शकत नाही सध्याच्या काळात. तर बरोबर. अशा वेळेस ते मेंबर, मला असं वाटतं की जेवढं तुम्ही ओपन ठेवणार लोकांसाठी तर तितके जास्त लोक तुमच्याकडे येणार. पण याच्यामध्ये दुसरा ऑप्शन चांगला आहे, म्हणजे जो मला वाटतो की जो दुसरा ऑप्शन कधीही चांगला आहे मेंबरशिप पेक्षा सुद्धा, तो आहे पेड प्रमोशनचा. हं, युट्यूबने पेड प्रमोशनचा ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही त्याच्यामध्ये मेन्शन करू शकता की हा व्हिडिओ पेड प्रमोटेड आहे, किंवा एक छोटीशी ऍड असते जी तुम्ही पेड प्रमोशन मध्ये घेऊ शकता. जसं बरेच लोक त्या कुकू FM च्या असतील किंवा इतर काही ऍड असतील, ते फक्त एका मिनिटात एक्सप्लेन करतात आणि ते पुढे जातात की हा व्हिडिओ यांनी स्पॉन्सर केलेला आहे. त्या बरोबर. व्हिडिओचे पैसेही तुम्हाला मिळतात, म्हणजे तुम्हाला युट्यूब कडनं इन्कम मिळतं, प्लस त्या प्रमोशन जे पेड प्रमोशन करतात त्याचं इन्कम मिळतं. तिसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या चॅनलच्या मध्ये काही एल बँड टाकू शकते. एल बँड म्हणजे स्क्रीनच्या बाजूने एक बँड येतो, स्क्रीन छोटी होते, तो एल बँड असतो. बरोबर. त्याच्यावर ऍड असतात, काही फुल फ्रेम ऍड टाकू शकता, काही छोट्या ऍड टाकू शकता, जसं युट्यूब प्लेस करतंय तशा तुम्ही ऍड घेऊ शकता. तर हा जास्त बेटर ऑप्शन आहे मेंबरशिप पेक्षा, असं मला वाटतं. बरोबर. सर, आता आपण बोलतोय तो म्हणजे कंटेंटवर. आता कंटेंट क्रिएटर भरपूर आले आहेत आणि त्यांच्या प्रोफाईलवर सुद्धा ते टाकतात की आपण कंटेंट क्रिएटर आहोत. तर हा कंटेंट नेमका कसा निवडायचा? बेसिक काय गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात? गेल्या काही काळापासून जर तुम्ही पाहिलं असेल तर एक गोष्ट खूप, म्हणजे ज्याला म्हणता येईल की ती वाईट पण आहे चांगली सुद्धा आहे. AI आलेलं आहे सध्याला. बरेच कॉन्टेंट क्रिएटर एआयच्या माध्यमातून कॉन्टेंट क्रिएट करतात आणि तो तुमच्या युट्यूब साठी किंवा इतर गोष्टींसाठी वापरतात. पण त्याचा तोटा असा आहे की तुमची स्वतःची क्रिएटिव्हिटी पूर्ण संपून जाते या सगळ्या याच्यामध्ये. गेल्या काही काळामध्ये चांगले लिहिणारे लोक तुम्हाला सापडत नाहीत की जे खूप चांगलं लिहू शकतात, शोधू शकतात आणि करू शकतात. तुमचा कॉन्टेंट जितका ओरिजिनल असेल तितका कॉन्टेंट तो चालतो. कॉन्टेंट क्रिएट करताना बेसिकली एक गोष्टीची लक्षात घेतलं पाहिजे तुम्हाला की कॉन्टेंट कुठला क्रिएट करायचा आहे तुम्हाला. सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की कुठला कॉन्टेंट क्रिएट करायचा, म्हणजे कुठला सब्जेक्ट तुम्हाला निवडायचा आहे. तुम्ही फूड रेसिपी निवडत असाल तर तो होल अँड सोल तो पाहिजे. म्हणजे युट्यूब चॅनलचं एक न्यूज चॅनल सोडले तर बाकीच्या युट्यूब चॅनलचं गिमिक हे आहे की युट्यूबला रिकग्नाइज झालं पाहिजे की तुम्ही कुठला कॉन्टेंट तयार करताय. तुम्ही फूड रेसिपीचं कॉन्टेंट तयार करताय तर तोच निवडा. तुम्ही जर ऑटोमोबाईलचं कॉन्टेंट तयार करताय तोच निवडा. जर तुम्ही टेकचे व्हिडिओ करताय तर तोच निवडा आणि तोच कॉन्टेंट तुम्ही हे करा, कारण त्याने तुमची आयडेंटिटी तयार होते, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, युट्यूबला हे कळतं की हा कॉन्टेंट क्रिएटर अशा प्रकारचा कॉन्टेंट तयार करतो. मग त्याच्यानंतर ज्या वेळेस कुठलाही जो व्ह्युअर आहे तो गाडी पाहतो किंवा एखादी गोष्ट सर्च करतो, त्यावेळेस त्या सर्च लिस्टमध्ये तुमचं नाव दिसतं. जर तुमचा व्हिडिओ व्हायरल झालेला असेल तर त्याच्यामध्ये तुमचं नाव दिसतं आणि तो ऑटोमॅटिकली तुमचा एक सबस्क्रायबर तयार होतो. तर त्याच्यामुळे कॉन्टेंट क्रिएट करताना पहिली तर ही या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. दुसरी एक काळजी घेतली पाहिजे की कॉन्टेंट हा क्रिस्प पाहिजे, म्हणजे कॉन्टेंट हा बोरिंग नसावा कधी. बऱ्याचदा काय केलं जातं की तुम्ही पहिल्या 10 सेकंदातच तुमच्या व्हिडिओची USP सांगितली पाहिजे की तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे. बऱ्याचदा तुम्ही युट्यूब पाहिले असतील तर लोक घोकंपट्टी करत बसतात, एखादी गोष्ट रिव्हील करत बसतात, सांगत बसतात नाही असं आहे तसं आहे. पण पहिल्या 10 सेकंदातच तुम्ही USP सांगितली पाहिजे, नंतर ती एक्सप्लेन केली पाहिजे, जेणेकरून त्या कॉन्टेंट मध्ये लोकांचा इंटरेस्ट तयार होईल. नाहीतर काय होतं, पहिल्या 10 सेकंदातच लोक व्हिडिओ सोडून निघून जातात, त्याच्यामुळे तुमचा वॉच टाइम होत नाही आणि वॉच टाइम न झाल्यामुळे प्रॉब्लेम हा होतो की तुम्हाला इन्कम होत नाही. त्याच्यामुळे तुमचा कॉन्टेंट हा पाहिजे. म्हणूनच तर झाला असं आहे की आता सध्याला रील जास्त चालतात, कारण ते खूपच शार्प असतात, टू द पॉइंट असतात. आणि व्हिडिओ सुद्धा दीर्घ व्हिडिओ पण जे चालवले जातात त्याच्या सुरुवातीला तुम्ही जर पाहिलं असेल तर त्या व्हिडिओतला USP जे पॉइंट असतात ते एडिट करून पुढे लावले जातात. बरोबर. आणि त्याच्यानंतर व्हिडिओ सुरू केला जातो. त्याच्यासाठी सुरू केला जातो की तुम्हाला कळालं पाहिजे, बघणाऱ्याला व्ह्युअरला कळायला पाहिजे की या व्हिडिओमध्ये या गोष्टी आहेत की ज्या मला पाहायच्या, आणि मग त्याच्यानंतर तो व्ह्युअर तिथं थांबत असतो. त्याच्यामुळे कॉन्टेंट क्रिएट करणाऱ्यांनी या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, रिसर्च व्यवस्थित केला पाहिजे. बऱ्याचदा रिसर्च हा खूप वन साइडेड असतो किंवा वन साइडेड व्हिडिओ बनवलेले असतात, तसं नसलं पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस एखादी गोष्ट करताय त्याच्या
प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात. तुम्ही व्ह्यूअरवर सोडा एखादी गोष्ट समजून सांगायची व्ह्यूअरवर सोडा, पण आता होतं असं आहे की कुठल्याही गोष्टीच्या दोन बाजू सांगितल्या जात नाही, एकच बाजू ती सांगितली जाते. त्याच्यामुळे तुमचे व्हिडिओ बऱ्याचदा चालत नाहीत. त्याच्यामुळे व्यवस्थित रिसर्च असला पाहिजे, प्रत्येक गोष्टीचा व्यवस्थित रिसर्च असला पाहिजे. तुम्ही सांगताना टू द पॉइंट असले पाहिजेत, त्याच्याशिवाय तुमचे व्हिडिओ चालणार नाहीत. आणि हे आहेच, याच्याशिवाय एडिट व्यवस्थित असलं पाहिजे. तुम्ही बेसिक जरी एडिट केलेलं असेल तरी पण कट करताना अजिबात तुम्हाला जिथं बोर व्हायला लागेल की नाही ही गोष्ट मला बोर होते, मी जरी बोललेलो असलो, मी जरी दिसत असलो तरी पण ही गोष्ट बोर आहे, कट मारून टाका, सरळ कट मारा, पुढे जा. व्हिडिओ छोटे करा, छोटे व्हिडिओ चालतात जास्त. 8 मिनिटाच्या पुढचे व्हिडिओ असतील तर त्याला रेव्हेन्यू मिळतो निश्चित आहे, पण तुमचे व्हिडिओ तेवढे शार्प असले पाहिजे. सर पण रवीश कुमार नाहीये की तो व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ भर ते एखादा प्रेक्षक थांबेल, असं नाही होत. त्याच्यामुळे तुम्हाला ते लिमिटेशन तुम्हाला कळायला पाहिजे. सर, आता तुम्ही रीलचा उल्लेख केला होता या सगळ्यात, पण ज्याप्रमाणे युट्यूबला इन्कम मिळतं त्याप्रमाणे फेसबुक, इन्स्टामधून कसं काय इन्कम मिळतं आणि रील कसे महत्वाचे ठरतात? रील मध्ये सुद्धा सध्याला इन्स्टा पण मॉनिटाईज झालंय आणि इन्स्टापासून पण इन्कम सुरू झालेला आहे. याच्याशिवाय शॉर्ट्स पासून पण इन्कम सुरू झालेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पैसे मिळतात. पण प्रॉब्लेम तोच आहे, मी तुम्हाला मगाशी जो सांगितलं तो की सुरुवातीच्या काळात जर तुम्ही युट्यूब सुरू केलेलं असेल आणि तुम्हाला रील पासून लगेच इन्कम पाहिजे असेल तर रील पासून लगेच इन्कम मिळणार नाहीये. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की रील हे 1 मिनिटाचे असतात. 1 मिनिटाचा वॉच टाइम युट्यूब असो फेसबुक असो ते वॉच टाइम काउंट करतात. म्हणजे जिथं तुम्हाला एका व्हिडिओला 3000 व्ह्यूज असतात, ते 3000 व्ह्यूज तुमच्या व्हिडिओला असतात पूर्ण, जो 3 मिनिटाचा, 4 मिनिटाचा, 5 मिनिटाचा व्हिडिओ असतो. पण रील्स हा 30 सेकंदाचा असतो. त्याच्यामुळे त्याला 30,000 जरी व्ह्यूज असले तरी ते 3000 व्ह्यूजच्या कम्पेअर मध्ये असतात. त्याच्यामुळे तुमचे जर रील्स असतील तर ते खूप व्यवस्थित असले पाहिजे. ते जर मिलियन्स मध्ये जात असतील तर तुम्हाला व्यवस्थित इन्कम होईल. तर ते मिलियन्स मध्ये जात नसतील तर त्यातून इन्कम तुम्हाला होणार नाही. पण त्यातून एक फायदा नक्की होईल, तुम्हाला ते तुमचे सबस्क्रायबर गेन करून देईल, तुम्हाला रीच करून देईल. त्याच्यामुळे बरेच कॉन्टेंट क्रिएटर तुम्ही जर पाहिले असतील तर ते तुम्हाला रील मध्ये सांगतात की याच्याशी रिलेटेड पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली त्याच्यावर जा. कळलं? कारण ते तुम्हाला त्या रील मधनं तुम्हाला व्हिडिओकडे घेऊन जातात. बरोबर. बऱ्याचदा एखादा इंटरेस्टिंग व्हिडिओ असतो, तुम्हाला पाहायचा असतो, काय नेमकं काय गोष्टी घडलेल्या आहेत, तर तुम्ही ते डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन ती लिंक क्लिक करता. बऱ्याचदा काय केलं जातं, एक मोठा व्हिडिओ केला जातो आणि त्यातले 4 रील बनवून वेगळे अपलोड केले जातात. त्याच्यासाठीच, कारण तोच कॉन्टेंट तुम्हाला रील रीच मिळून देईल. त्याच्यामुळं हे काय म्हणतात त्याला, या दोन्ही म्हणजे युट्यूब आणि फेसबुकवर या दोन्ही याच्यावर चालणं गरजेचं आहे. इन्स्टाचं वेगळं आहे, इन्स्टामध्ये तुम्हाला रीलवरच इन्कम होतं. आता इन्स्टा आता सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे पुढच्या काळात कळेल की इन्स्टापासून किती इन्कम होतंय. मात्र इन्स्टाचे जे फॉलोवर आहेत त्या फॉलोवरच्या बेसवर लोक पेड प्रमोशन करायला लागले. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की जे हे सोशल स्टार जे आहेत ज्यांचे मिलियन मध्ये फॉलोवर आहेत ते इन्स्टापासून कमावतायत का? ते इन्स्टापासून खूप कमी कमावतायत. ते कुठल्या बेसवर कमावतायत? त्यांचे फॉलोवर किती आहे? 2 मिलियन, 3 मिलियन, 4 मिलियन फॉलोवर असलेले लोक त्यातून ते इन्कम क्रिएट करतात. इन्कम कसं क्रिएट करतायत? ते एक तर पेड प्रमोशन करतायत स्वतःच्या याच्यावर, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ते बाहेर कुठल्याही कार्यक्रमाला जातात, त्याचे ते पैसे घेतात. म्हणजे ते कुणाच्या शॉपच्या उद्घाटनाला जातात किंवा याला जातात त्याला जातात, ते पैसे घेतात. कुठले नवीन काही लॉन्च होणार असेल त्याची ते ऍडव्हर्टाईज करतात त्यांच्या रीलमध्ये, त्याचे ते पैसे घेतात. त्याच्यामुळे त्यातून त्यांना इन्कम जास्त होतंय. पण मी जे म्हटलं, जे प्युअर इन्कम आहे, जे तुम्हाला त्या सोशल मीडिया साईट कडनं मिळतं, तर सध्याला तरी इन्स्टाकडनं तेवढं इन्कम तुम्हाला मिळत नाही जेवढं तुम्ही हे करता. तुम्हाला ते फेसबुक आणि युट्यूब कडनं मिळतं, पण गेल्या काही काळात ते सुद्धा कमी झालेलं आहे, कारण खूप स्ट्रिक्ट रूल लागलेले. त्याच्यामुळे तुमचा कॉन्टेंट ओरिजिनल असणं खूप गरजेचं आहे. सर, आता फायदा आहे त्याचबरोबर तोटाही ओघाओघानं आलाच, तर या सोशल मीडियाचे तोटे काय आहेत आणि व्हायरल होण्याच्या जमान्यात कशी काळजी घ्यावी? सोशल मीडियाचे फायदे असण्यापेक्षा मला आता असं वाटतं की तोटेच जास्त व्हायला लागले. कारण एखादी गोष्ट चुकीच्या माणसाच्या हातात गेल्यानंतर काय होतं हे तुम्ही गेल्या काही काळात पाहिलं असेल. सोशल मीडियाच्या या जमान्यामुळे होतं असं आहे की चुकीचे व्हिडिओ पोस्ट केले जातात आणि त्या व्हिडिओमुळे दंगली उसळतात. म्हणजे त्या व्हिडिओला काही अर्थ नसतो. व्हॉट्सअपवर ते व्हिडिओ फॉरवर्ड केले जातात, इन्स्टावर ते व्हिडिओ शेअर केले जातात आणि तो व्हिडिओ कारण इन्स्टा किंवा फेसबुक हे जरी हे सोशल माध्यम असले तरी पण लगेच कॉन्टेंट थांबत नाही, तो व्हायरल होतो. तो व्हायरल झालेल्या कॉन्टेंटमुळे समाजात एक दुफळी तयार होते
बऱ्याचदा कुठल्या तरी धर्माला हे करून कॉन्टेंट तयार केला जातो आणि तो कॉन्टेंट एक तर चुकीचे मेसेज दिले जातात. बऱ्याचदा व्हिडिओ तिथले नसतातच. म्हणजे तुम्ही तुमच्याकडे आता अशी काही सिस्टीम नाहीये की आणि प्रत्येक जणाकडे वेळही तेवढा नाहीये की नाही, तो हो. जाऊन फॅक्ट चेक करेल की तो व्हिडिओ नक्की तिथलाच आहे का, नक्की असंच घडलंय का. बाहेर देशात घडलेले व्हिडिओ तुम्हाला आत्ताची व्हिडिओ म्हणून दाखवले जातात. हो. असं सांगितलं जातं हे जळगावमध्ये घडलंय, हे नगरमध्ये घडलंय, हे नागपूरमध्ये घडलंय, पण हे घडलेलंच नसतं, हे नंतर कळतं. हो बऱ्याचदा असे मेसेज पसरवले जातात किंवा स्टेटस ठेवण्यावरनं आतापर्यंत दंगली झाल्या आहेत. हो हो म्हणजे अलीकडचीच या गोष्ट आहे. स्टेटसमुळे सुद्धा अलीकडचीच गोष्ट आहे, स्टेटसमुळे सुद्धा दंगली झालेल्या आहेत. तर या गोष्टी ज्या आहेत या गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपल्याकडे सायबर सेल आहे त्याची काळजी घ्यायला, पण सायबर सेल आजही सायबर सेल तेवढा स्ट्रॉंग नाही आपल्याकडे. सायबर पोलिसिंग जे केलं जातं ते तेवढं स्ट्रॉंग नाही आपल्याकडे आता की प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवलं जाईल. बरोबर. बरं, हे होतं पण असं की बऱ्याचदा पक्ष आणि पार्टीचे कार्यकर्तेच हे करतायत. म्हणजे सगळ्यात जास्त सोशल मीडियाचा वापर सध्याला जो कोणी करत असेल तर हे पॉलिटिकल लोकच करतायत. आणि त्यांच्या याच्यावरनं असा कॉन्टेंट व्हायरल केला जातो की ज्या कॉन्टेंटची तेही कधी पडताळणी करत नाही. त्याच्यामुळे जो पण व्ह्युअर आहे त्यांनी एक बेसिक काळजी घेतली पाहिजे या गोष्टींची की हा कॉन्टेंट कुठून येतोय, कसा येतोय आणि तो काय कुठं पसरवला जातोय. म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे की पुढच्या काळात तरुणांनी पुढे येऊन या कॉन्टेंटचं फॅक्ट चेकिंग करणारे व्हिडिओ केले पाहिजेत, तर यातून काहीतरी एक मार्ग निघेल. कारण होतं असं आहे सध्याला की कॉन्टेंट भरमसाठ येतोय, तो कॉन्टेंट टाकला जातोय, तो चुकीच्या पद्धतीने टाकला जातोय, मात्र त्याचा फॅक्ट चेक कुठेच होत नाहीये. बरोबर. तर हे फॅक्ट चेक करून टाकणं जास्त गरजेचं आहे. तर हे व्हिडिओ तुम्हाला खरे व्हिडिओ काय आणि त्यातलं तथ्य काय या गोष्टी समजतील. आणि दुसरी गोष्ट असं आहे की याच्यामध्ये आता युट्यूब आणि फेसबुकचे AI तेवढे स्ट्रॉंग तर होत आहेत की जेणेकरून असा कॉन्टेंट काढला जाईल, मात्र तिची वेळ कमी झाली पाहिजे. बरोबर. एखादा कॉन्टेंट पोस्ट केल्यानंतर लगेच तुम्हाला जसं तुम्ही लिमिटेड मॉनिटायझेशन करून टाकता एखाद्या गोष्टीचं, हो. मग तो व्हिडिओ हटवला का जात नाही लगेच तिथून. बरोबर. तर या गोष्टी होणं गरजेचं आहे. हं. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, असे जर युजर असतील जो पहिला कॉन्टेंट अपलोड करत असतील तर त्यांचं चॅनल लगेच बॅन होणं, त्याच्यावर कारवाई होणं लगेच गरजेचं आहे. म्हणजे सायबर सेल स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे. कारण मीडियामध्ये एक गोष्ट शिकवली जाते, स्नोबॉल इफेक्ट नावाचा एक इफेक्ट असतो. स्नोबॉल इफेक्ट म्हणजे काय, आणि हे ट्रॅडिशनल मीडिया मधला हा इफेक्ट आहे, जो सोशल मीडियामध्ये, जो न्यू मीडियामध्ये ज्याला आपण म्हणतो, तो न्यू मीडियामध्ये जास्त दिसतो. तो म्हणजे बर्फाचा गोळा जर एखाद्या डोंगरावरनं खाली सोडला तर तो स्वतः भोवती बर्फ घेत जातो आणि तो खाली येऊपर्यंत एवढा मोठा झालेला असतो की एका डोंगराच्या आकारात तयार झालेला असतो, आणि तो ज्याच्यावर आदळतो तिथं सगळं नामशेष करून टाकतो. सेम आहे, एखादा व्हिडिओ येतो पुढे, तो व्हायरल होतो, त्याच्यानंतर एक चैन तयार होते आणि ती चैन काही दिवस समाजात पूर्ण दुफळी तयार करते. बरोबर. आणि त्यामुळे असे कॉन्टेंट थांबवणं, असे कॉन्टेंटला रोखणं ही म्हणजे आपली पण जबाबदारी आहे, पण गव्हर्नमेंटची तर आहेच ही जबाबदारी की अशा गोष्टींना तुम्ही कुठल्याही पक्ष पार्टीचे असा, पण या गोष्टी थांबवणं गरजेचं आहे. नाहीतर यांनी खूप मोठा, म्हणजे हिटलरच्या नामात रेडिओ होता, ज्या रेडिओवरनं सगळ्या गोष्टी केल्या जायच्या, जे सत्ताधारी हे करायचे, म्हणजे तो हिटलर जो होता तो कंट्रोल करायचा. पण इथं असं आहे, आत्ताच्या जमान्यात असं आहे, ज्यांनी सुरू केलं तो सुद्धा ही गोष्ट थांबवू शकत नाही. एखादी गोष्ट जर सुरू झाली, तो करणारा व्यक्ती सुद्धा थांबवू शकत नाही, कारण त्याच्या हातात राहिलेलं नसतं. एखादा व्हिडिओ बाहेर पडल्यानंतर त्याच्या हातात राहिलेलं नाहीये काहीच. तर या गोष्टी थांबवणं जास्त गरजेचं आहे. सर, तुम्ही आता सरकारचा उल्लेख केलाय, शासनाचा उल्लेख केलाय, पण आपल्या इथं म्हणजे भारतात अशा अनेक बातम्या येत होत्या की काही यूट्यूब चॅनल्सवर बॅन आले आहेत किंवा सरकारनं ते बंद केले आहेत. तर सोशल मीडियावर कंट्रोल करण्यासाठी सरकार कशा पद्धतीनं भारतात काम करतंय? भारतात सध्याला गव्हर्नमेंट काम करतंय. सायबर सेल नावाची एक यंत्रणा आहे जी सध्याला तुमच्या सगळ्या सोशल मीडिया अकाउंटवर लक्ष ठेवते. इवन तुम्ही काय करताय, कोणत्या प्रकारचा कॉन्टेंट तयार केला जातो याच्यावर सुद्धा लक्ष ठेवलं जातं. ही यंत्रणा गेल्या काही काळापासून व्यवस्थित काम करते बऱ्याचदा, पण प्रॉब्लेम यांचा असा आहे की गोष्ट घडल्यानंतर ऍक्टिव्ह होण्याचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे जास्त नाही, जवळपास 90%. एखादी गोष्ट घडल्यानंतर हे ऍक्टिव्ह होतात. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही ती गोष्ट घडायच्या आधी तिथे का नसता, किंवा तुम्ही जर एवढं लक्ष ठेवता, आज जर तुमच्याकडे सगळे कंट्रोल आहेत, तर ती गोष्ट घडायच्या आधी, कारण इथून पुढे तुम्हाला दंगली थांबवण्यासाठी किंवा एखादा समाज स्थिर ठेवण्यासाठी चौकात पोलीस लावण्यापेक्षा तुम्ही प्रत्येक ठिकाणी त्या प्रत्येक अकाउंटचं निरीक्षण होणं जास्त गरजेचं आहे की कुठला कॉन्टेंट टाकला जातोय.
एखादा व्यक्ती समाजात दुफळी तयार करत असेल, कशात सापडला, तर त्याला तडीपारीची नोटीस दिली जाते, त्याला तडीपार केलं जातं त्या शहरात. मग बरोबर. सोशल मीडियावर जर असा एखादा व्यक्ती करत असेल, तर त्याला सोशल मीडियावर हद्दपार करणं पण गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे. म्हणजे त्याला कधीच कुठलंही अकाउंट उघडता आलं नाही पाहिजे, याची जबाबदारी गव्हर्नमेंटने घेतली पाहिजे. बऱ्याचदा होतं असं, एखादा व्यक्ती करतो, त्याचा अकाउंट, त्याला अटकही होते, तात्पुरतं हे होतं, परत तो ऍक्टिव्ह होऊन जातो, परत त्याच गोष्टी करायला लागतो. तर बरोबर. या गोष्टी थांबवणं जास्त गरजेचं आहे, की जेणेकरून त्याला सोशल मीडियावरून हद्दपार करा. कारण हा मीडिया असा आहे ना, हा जेवढा सोसेल ना तेवढाच मीडिया आहे, सोसेल बरोबर. तेवढाच घ्यावा. बरोबर. कारण याचा खूप मोठा इम्पॅक्ट होतो. त्याच्यामुळे नक्कीच. या गोष्टींची गव्हर्नमेंटनी काळजी घेणं गरजेचं आहे. गव्हर्नमेंट सध्याला ऍक्टिव्ह होतंय, तुम्ही कंप्लेंट करू शकता. दुसरी गोष्ट, याच्यावर फ्रॉड होण्याचं प्रमाण खूप जास्त आहे, खूप जास्त. म्हणजे तुम्ही काही दिवसापूर्वी पिंक व्हॉट्सअप नावाची एक गोष्ट ऐकली असेल. तुम्हाला हो. एक लिंक येते व्हॉट्सअपवर, तुम्हाला वाटतं ही व्हॉट्सअपची लिंक आहे, तुम्ही त्याच्यावर क्लिक करता, पिंक व्हॉट्सअप नावाची लिंक असते, त्याच्यावर क्लिक करता. क्लिक केल्यानंतर एक बॅकग्राऊंडला ऍप डाउनलोड होतं. ऍप डाउनलोड झाल्यानंतर तो पूर्ण तुमच्या फोनचा ऍक्सेस हॅकरकडे असतो. तुम्हाला येणारे ओटीपी, तुमचे फोटोज, तुमचे जे काही सगळा कॉन्टेंट आहे, तो सगळा कॉन्टेंट त्याच्याकडे असतो. आणि तो बरोबर. कॉन्टेंटवर त्याचं पूर्ण नियंत्रण असतं. तो तुम्हाला ब्लॅकमेलही करू शकतो, तुमचे बँक अकाउंट रिकामे करू शकतो. सोशल मीडिया असा आहे, तुम्ही डिजिटलच्या जगात जगताय, डिजिटल पेमेंट करताय, पण या डिजिटलमध्ये तुम्ही भिकारीही होऊ शकता. याची काळजी आपण घेतली पाहिजे. कुठली अनवॉन्टेड लिंक नाही क्लिक केली पाहिजे. गेल्या काही काळात तुम्ही इंस्टाग्राम हॅक होण्याचं प्रमाण खूप जास्त हो. आहे. कुणीतरी तुमचाच मित्र तुम्हाला फॉरवर्ड करतो एखादी लिंक, त्याच्यामध्ये असतं की मी कॉन्टेस्टमध्ये भाग घेतलाय, मला वोट करा, हा फॉर्म भरा. तुम्ही फॉर्म भरता, काही वेळात कळतं की तुमचं अकाउंट हॅक झालंय. हे कसं बरोबर. होतंय? तुम्ही जो फॉर्म भरला त्याच्यामध्ये तुम्ही पासवर्ड टाकला, तो जो पासवर्ड टाकला तो त्याला मिळाला, त्यांनी पासवर्ड हे केलं, तुमचं 2 वे व्हेरिफिकेशन ऑन नाहीये. बरोबर. ऑन नसल्यामुळे तुम्हाला परत मेसेज आला नाही. तुम्ही पासवर्ड टाकला, सगळं केलं, त्याला तुम्ही परमिशन देऊन टाकली. परमिशन दिल्यानंतर त्यांनी पहिले जाऊन काय केलं, तुमचा मोबाईल नंबर उडवला, तिथून तुमचा ईमेल ऍड्रेस उडवला, स्वतःचा टाकला, ते तुमचं अकाउंट पूर्ण हॅक झालं. बरोबर. तर आणि तो काय करेल, तो हॅक झाल्यानंतर तुमच्या फ्रेंड लिस्ट मध्ये सगळ्यांना टाकेल परत हाच बरोबर. मेसेज की मला वोट करा, किंवा कोणाला पैसे मागेल. बऱ्याचदा फेसबुकवर नाही झालंय की मला 10,000ची गरज आहे, युपीआय कर, मला हो. मी इथे फसलोय, तिथे फसलोय, आणि लोकांनी केले. त्यानंतर कळालं की अरे तो माणूसच नव्हता इथे. बरोबर. तर त्याच्यामुळे ऑनलाईन फ्रॉडचं प्रमाण खूप जास्त झालंय. इव्हन मला आता काही दिवसापूर्वी कळालं, तुम्ही ज्यावेळेस इथे नो ब्रोकर किंवा याच्यावर तुम्ही पीजी म्हणून रूम शोधता, त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला रूम पाहण्यासाठी तिथे यायला लागेल, हा. आणि तिथलं तुम्हाला पीजी मध्ये जर तुम्हाला रूम घ्यायची असेल, तिचं व्हिजिटिंग कार्ड बनवायला लागेल. ते व्हिजिटिंग कार्डसाठी 2,000 भरायला लागतील, ते युपीआय वर ट्रान्सफर करा. हे फ्रॉड आहेत. ही गोष्ट बरोबर. तुम्हाला पहिल्या क्षणी लक्षात आली पाहिजे. कुठलीही रूम पाहायला किंवा कुठलीही गोष्ट करायला तुम्हाला पैसे नाही भरायला लागत. तर या गोष्टींपासून सावध राहणं हे आजच्या काळाची गरज आहे. म्हणजे फक्त याच्यामुळे समाजात वाद तयार होत असं नाहीये, तर ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक लुबाडणूक होते, बरोबर. आणि याच्यावर नियंत्रण ठेवणं आपली जबाबदारी आहे. जबाबदारी म्हणण्यापेक्षा तुम्ही सोशली थोडेसे अवेअर झाले पाहिजेत की सोशली कुठल्या गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्हाला लुटू शकतात. तर या बरोबर. गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. अगदी बरोबर. म्हणजे थोडक्यात डोळसपणे आपल्याला प्रत्येक गोष्टीकडे पाहणं गरजेचं ठरणार आहे. सर, शेवटचा प्रश्न, आता सोशल मीडियाचं नेमकं भविष्य काय असेल आणि याला काउंटर करणाऱ्या नव्या गोष्टी भविष्यात येण्याच्या काय शक्यता आहेत? मला असं वाटतं की सोशल मीडियाचं भविष्य जर तुम्हाला पाहायचं असेल, तर नेटफ्लिक्सला खूप काही चांगल्या सिरीज आहेत. त्या जर तुम्ही पाहिल्या तर कदाचित तुमच्या लक्षात येईल की सोशल मीडियाचं भविष्य काय असेल. एक सोशल डिलायमा नावाची सिरीज आहे. मी तर सांगतो त्यांनी सगळ्यांनी जाऊन पाहावी, की तुमच्या बॅकग्राऊंडला काय काय रन होत असतं. तुमचा हा जो फोन आहे, हा फोन तुम्ही काय काय बोलता हे सुद्धा रेकॉर्ड होत असतं मायक्रोफोन मधून. त्याच्यामुळे तुम्ही जर बऱ्याचदा तुम्हाला असं झालं असेल की तुमचे हातपाय दुखायला लागले आणि तुम्हाला संधिवाताचे ऍड सुरू झाल्या सगळीकडे. हो. तुम्ही कुठंतरी बोलले की मला चांगल्या इयरिंग घ्यायच्यात, आणि तुम्हाला लगेच सगळ्या ज्वेलरीच्या ऍड सुरू झाल्या. तुम्ही बोलले प्रॉपर्टी मी बघतोय, तुम्हाला लगेच नो ब्रोकर पासून ते सगळ्या यांच्या ऍड सुरू झाल्या. हे होतं कसं आहे? होतं असं आहे की तुम्ही ज्यावेळेस तुमचा फोनचा मायक्रोफोन ऑन आहे, हा ऑटोमॅटिकली ऑन आहे. बरोबर. गुगल ऍडसेन्सला या गोष्टी सगळ्या जात आहेत. फेसबुकवर तुम्हाला त्यातूनच ऍड पोस्ट होत आहेत. तर या गोष्टी तुम्हाला कळायला पाहिजेत. बऱ्याचदा तुमचा फोन हॅक करून तुम्ही काय बोलताय हे समोरच्याला कळू शकतं. आणि सोशल डिलायमा नावाची जी सिरीज आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला या सोशल मीडियाचं हे जे काळं जग आहे ना, हेच दाखवलेलं आहे की तुम्हाला 24 तास मॉनिटर केलं जातं. तुम्ही कुठल्या प्रकारचे कपडे घालणार, कुठल्या प्रकारचे कलर तुम्हाला आवडतात, इव्हन तुम्ही कधी आजारी पडणार नाही हे तुम्हाला तुमच्या डॉक्टरलाही माहित नसेल, हे सोशल मीडियाला माहित झालं. एआय एवढं स्ट्रॉंग आहे की तुम्ही कधी आजारी पडणार आहे, तुम्हाला कुठल्या प्रकारचे आजार होणार आहेत हे सुद्धा माहिती झाले आता. त्याच्यामुळं तुमचे हाडं दुखायच्या आधीच तुम्हाला संधिवाताचे ऍड सुरू झालेले असतात.
तर या गोष्टींची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत की तुम्ही तुमचे मायक्रोफोन बंद करू शकता, अनवॉन्टेड ऍक्सेस देऊ नका, कुठलंही थर्ड पार्टी ऍप्लिकेशन डाउनलोड करू नका. ऍप्लिकेशन डाउनलोड करत असाल तर तो कसल्या, तुम्हाला सुरुवातीला एक स्क्रीन येते, त्याच्यावर तुम्हाला विचारलं जातं की तुम्हाला मायक्रोफोनचा ऍक्सेस द्यायचा आहे का, गॅलरीचा ऍक्सेस द्यायचा आहे का. तुम्ही पहा की खरंच त्याला देण्याची गरज आहे का, लोकेशनचा ऍक्सेस द्यायचा आहे का, तुम्ही कुठे आहात हे ऑटोमॅटिक कळतं. हम्म. सगळ्या ऍपला तुमच्या लोकेशनच्या ऍक्सेसची गरज नाहीये, तुमच्या मायक्रोफोनच्या ऍक्सेसची गरज नाही, मग का मागतोय त्या. तर या गोष्टी पहा आणि ते इन्स्टॉल करा. पण दुसरी गोष्ट, एक ब्लॅक मिरर नावाची सिरीज आहे नेटफ्लिक्सला, ती पाहिली पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला फ्युचर दाखवलेलं आहे, सोशल मीडियाचं फ्युचर काय असू शकतं आणि त्याचे तोटे किती भयंकर असू शकतात हे दाखवलेले आहे. तर मी या 2 सिरीज रिकमेंड करतो की एकदा तुम्ही पहा, तुमच्या लक्षात येईल. कदाचित ते काय म्हणतात त्याला, याच्यावर केलं गेलेलं आहे की इमॅजिनेशनवर केलं गेलेलं आहे, पण ते इमॅजिनेशन खोटं नाहीये, ते सत्यात उतरण्याच्या जवळपास तयार याच्यात आहे. माझ्या अंदाजे एक न्यूरोलिंक नावाची कंपनी आहे जी एलॉन मस्क चालवतात आणि न्यूरोलिंकचं सध्याचं सगळ्यात दमदार जी गोष्ट करतंय न्यूरोलिंक, ती सगळ्यात खतरनाक आहे. त्या सिरीज मध्ये पण ती दाखवली आहे. ती मेंदूची एक चिप तयार करतायत ते की तुमचा मेंदू सुद्धा कंट्रोल होऊ शकतो त्याने. म्हणजे तुम्ही जसं एसी कंट्रोल करताय, फॅन कंट्रोल करताय, तशा प्रकारे तुमचा मेंदू पण कंट्रोल होऊ शकतो. तुमच्या मेंदूचा सगळा डाटा त्या एका चिप मध्ये स्टोअर करता येऊ शकतो. तर अशा प्रकारच्या गोष्टी सध्याला चाललेल्या आहेत जगात. म्हणजे आपल्याला हे पण कळायला पाहिजे की आपण सोशल मीडियामध्ये किती पुढे गेलं पाहिजे. एआय स्ट्रॉंग झालंय, पण माणसाच्या मेंदूचं मग काय उपयोग आहे. जर एआय स्ट्रॉंग होतंय तर माणसाच्या मेंदूचं, मग एआय आल्यानंतर कॉन्टेंट क्रिएटरची जॉबच राहणार नाही. बरोबर. तुम्ही काय उपयोग काय करणार. कविता करायची तर आज तुम्हाला एआय कविता करून देतंय. तुम्ही फक्त 4 ओळी लिहायच्या त्याच्यामध्ये, मला याच्यावर कविता पाहिजे, मी दुःखी आहे, माझा प्रेमभंग झालेला आहे, मला कविता पाहिजे, ते देतोय कविता करून. मग तुमचा काय उपयोग आहे, तुमचा मेंदू काय विचार करणार आहे. बरोबर. तर या ज्या गोष्टी आहेत ना, या गोष्टी किती लिमिटेड ठेवायच्या हे आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही कॉन्टेंट ज्यावेळेस क्रिएट करता त्यावेळेस कॉन्टेंट तुमच्या डोक्याने करा, डोक्याला चालना द्या, भलेही त्याला किती मेहनत लागली तरी चालेल. तुम्ही एआयचा पर्याय वापरू नका. तो असेल चांगला, सगळ्या गोष्टी असतील, पण तो किती वापरायचा आणि काय करायचं हे तुमच्यावर. नक्कीच सर, तुम्ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आमच्या दर्शकांपर्यंत पोहोचवलेली आहेत आणि अगदी तुमच्या बिझी शेड्यूलमधून तुमचा बहुमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद. धन्यवाद.